Now in last lecture we have seen Mendeleev's periodic table and its merits and demerits. Now we have to see modern periodic table. जेव्हा मॅन्डेलिव्हने त्याचा पिरियोडिक टेबल दिला होता त्यावेळेस इंटेरियर ऑफ द ॲटम्सची जास्त इन्फॉर्मेशन सायंटिस्टला नव्हती, पण त्याच्यानंतर व्हेरियस एक्सपेरिमेंट झाले फॉर द डिस्कवरी ऑफ दिस इंटेरियर ऑफ द ॲटम्स. ठीक आहे, ॲटमच्या इंटेरियरसाठी व्हेरियस एक्सपेरिमेंट झाले आणि याच एक्सपेरिमेंटमध्ये हेनरी मोसले हा जो इंग्लिश सायंटिस्ट होता त्याने पण इन 1913 ला एक एक्सपेरिमेंट केला विथ द हेल्प ऑफ एक्स-रे ट्यूब. ठीक आहे, and he demonstrate that atomic number of an element is correspond to the number of proton present in the nucleus of the atom of an element, correct? And he told that the atomic number of an element is more fundamental property than the its atomic mass. ठीक आहे, म्हणजे त्याने काय सांगितलं तर त्याने एक एक्सपेरिमेंट केला विथ द हेल्प ऑफ एक्स-रे ट्यूब आणि त्याच्यानंतर त्याने काय सांगितलं तर atomic number of an element is nothing but number of positive ions or number of proton present in the nucleus of an atom, and this atomic number is more fundamental property than its atomic mass. ठीक आहे, atomic mass पेक्षा atomic number हा काय आहे जास्त फंडामेंटल प्रॉपर्टी आहे एलिमेंट्स ची. and depend on this he gave one law and that law is called as modern periodic law. ठीक आहे, त्या लॉला काय म्हणतात modern periodic law, correct? Now what is this law? This law is the property of element is the periodic function of their atomic number. ठीक आहे, the properties of element is the periodic function of their atomic number. ठीक आहे, आता ह्या प्रॉपर्टीज कोणत्या आहेत तर फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट. करेक्ट, फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट आर द पिरियोडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक नंबर्स. ठीक आहे, ॲटॉमिक नंबर्सचे काय आहेत ते तर पिरियोडिक फंक्शन्स आहेत, म्हणजे काहीतरी डेफिनाइट ॲटॉमिक नंबर्स नंतर काय होतात ते केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टीज काय होतात ते रिपीट होतात ते. तर हा जो हेनरी मोसले होता इंग्लिश सायंटिस्ट होता त्याने पहिल्यांदा डिफरंटली विचार केला फॉर द क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. एलिमेंट क्लासिफाय करण्यासाठी पहिल्यांदा डिफरंटली विचार करणारा डिफरंटली थिंक करणारा हा जो पहिला सायंटिस्ट आहे तो कोण हेनरी मोसले. कारण की आपण जर आधीचे पिरियोडिक टेबल बघितले तर आपण मॅन्डेलिव्हचा पिरियोडिक टेबल बघितला, न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्ह बघितला, देन डोबेर्नियस ट्रायड्स बघितले. ह्याच्यामध्ये सगळ्यांनी काय केलं होतं तर ह्या सगळ्यांनी एलिमेंट्स असे अरेंज केले होते की इन्क्रीजिंग ॲटॉमिक मासवर, त्यांच्या इन्क्रीजिंग ॲटॉमिक मासवर काय केले होते त्यांनी एलिमेंट्स अरेंज केले होते. ठीक आहे, बट हेनरी मोसले वॉज द फर्स्ट सायंटिस्ट हु अरेंज एलिमेंट्स अकॉर्डिंग टू देअर इन्क्रीजिंग ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, आणि हे जे इन्क्रीजिंग ॲटॉमिक नंबरवर अरेंज केले त्याच्यावरून त्यांनी एक टेबल बनवला अँड दॅट टेबल इज कॉल्ड ॲज modern periodic table. Now in modern periodic table the properties of elements can be identified more accurately. ठीक आहे, जास्तीत जास्त ॲक्युरेटली आपण काय करू शकतो प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट फाइंड करू शकतो. ठीक आहे, किंवा आपल्याला जास्तीत जास्त ॲक्युरेटली प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स त्या मॉडर्न पिरियोडिक टेबल मधून काय होतील भेटतील. आता हे मॉडर्न पिरियोडिक टेबल काय यूज करतात कारण की यामध्ये जे मॅन्डेलिव्हचे ड्रॉबॅक्स होते ते सगळे काय झाले रिकवर झाले. आता मॅन्डेलिव्हचे जे ड्रॉबॅक्स होते ते कसे रिकवर झाले ते बघूया आपण. तर फर्स्ट ड्रॉबॅक काय होता मॅन्डेलिव्हचा तर मॅन्डेलिव्हच्या पिरियोडिक टेबल मध्ये जे कोबाल्ट आणि निकेल सारखे जे एलिमेंट्स होते ज्यांचा ॲटॉमिक मास सेम होता तो त्याने काय केले होते एकाच बॉक्स मध्ये प्लेस केले होते किंवा एकाच ग्रुप मध्ये काय केले होते त्यांनी ते प्लेस केले होते. ठीक आहे, पण आता ह्या हेनरी मोसलेने काय केले तर सगळे जे एलिमेंट्स होते दॅट एलिमेंट्स आर अरेंज अकॉर्डिंग टू देअर इन्क्रीजिंग ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, त्यांच्या ॲटॉमिक नंबरवर त्यांनी काय केले होते अरेंज केले होते. म्हणून हा पहिला जो ड्रॉबॅक होता किंवा पहिलं जे लिमिटेशन होतं मॅन्डेलिव्हचं ते काय झालं तर रिकवर झालं. ठीक आहे, किंवा रिमूव्ह झालं. कसं काय तर हे फक्त काय केलं ॲटॉमिक नंबरवर अरेंज केले कारण की कोबाल्ट आणि निकेलचा ॲटॉमिक नंबर सेम नाहीये पण त्यांचा ॲटॉमिक मास काय आहे सेम आहे. आता ॲटॉमिक नंबर सेम नाहीये म्हटल्यावर ते काय होतील डिफरंट
कॉलम्स मध्ये किंवा डिफरंट ग्रुप्स मध्ये काय होतील, क्लासिफाय होतील. ठीक आहे, म्हणजे हा पहिला ड्रॉबॅक काय झाला इथं आपला रिमूव्ह झाला. आफ्टर दॅट सेकंड ड्रॉबॅक काय होता, तर आयसोटोप्स जे होते, आयसोटोप्स म्हणजे काय, हॅव्हिंग सेम केमिकल प्रॉपर्टी बट डिफरंट ॲटॉमिक मास. ठीक आहे, आयसोटोप म्हणजे काय, हॅव्हिंग सेम केमिकल प्रॉपर्टी बट डिफरंट ॲटॉमिक मास. ठीक आहे, त्यांचा ॲटॉमिक मास डिफरंट होता. पण आता आपण हा जो हेनरीचा पिरियोडिक टेबल बघितला तर हा कशावर आहे, तर ॲटॉमिक नंबरवर अरेंज केलेला आहे. म्हणून हा पण काय झाला, सेकंड जो लिमिटेशन होता तो पण काय झाला, रिकव्हर झाला. ठीक आहे, देन थर्ड लिमिटेशन काय होता, तर एलिमेंट्स अरेंज केले होते अकॉर्डिंग टू देअर इन्क्रीजिंग ॲटॉमिक मास. ते युनिफॉर्म नव्हते. ठीक आहे, युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट नव्हते इन मेंडेलियस पिरियोडिक टेबल. बट इन मॉडर्न पिरियोडिक टेबल दिस एलिमेंट्स आर युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड. ठीक आहे, आता जर आपण बघितलं तर हायड्रोजन जो आहे त्याचा ॲटॉमिक नंबर 1 आहे. त्याच्यानंतर हेलियम 2, लिथियम 3. ठीक आहे, देन बेरिलियम 4. म्हणजे यांच्यामध्ये काय आहे, प्रत्येक एलिमेंट मध्ये काय आहे, युनिफॉर्मिटी आहे. म्हणजे काय, तर आपण ह्या जे 2 नोन एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये किती अननोन एलिमेंट्स फाउंड होऊ शकतात ते आपण काय करू शकतो, प्रेडिक्ट करू शकतो. ठीक आहे, हे असं प्रेडिक्ट आपण मेंडेलियसच्या पिरियोडिक टेबल मध्ये करू शकत नव्हतो. म्हणून ते काय होतं, तिथं लिमिटेशन होतं. आणि ते लिमिटेशन काय झालं, इथं रिकव्हर झालं. का, तर फक्त बाय अरेंजिंग ऑल द एलिमेंट्स अकॉर्डिंग टू देअर इन्क्रीजिंग ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, फक्त इन्क्रीजिंग ॲटॉमिक नंबरवर अरेंज केल्यामुळे हे सगळे काय झाले, लिमिटेशन्स किंवा ड्रॉबॅक्स रिकव्हर झाले. ठीक आहे, फक्त एक ड्रॉबॅक्स राहिलाय किंवा एक लिमिटेशन आहे मेंडेलियस पिरियोडिक टेबल मध्ये, ते म्हणजे पोझिशन ऑफ हायड्रोजन. ठीक आहे, एवढं एकच मॉडर्न पिरियोडिक टेबल मध्ये लिमिटेशन राहिले, ते म्हणजे पोझिशन ऑफ हायड्रोजन. ठीक आहे, now next we have to see structure of modern periodic table. Now this is the layout of the modern periodic table. You can see modern periodic table on your screen. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता modern periodic table. This is the layout of the modern periodic table. Now this modern periodic table has 7 horizontal rows. ठीक आहे, 7 horizontal rows. That 7 horizontal rows are called as periods. These 7 horizontal rows are called as periods. ठीक आहे, किती पिरियड्स आहेत, ते जे 7 हॉरिझॉन्टल रोज आहेत दॅट आर कॉल्ड ॲज पिरियड्स. अँड 18 व्हर्टिकल कॉलम्स. असे किती कॉलम्स आहेत, टोटल 18 व्हर्टिकल कॉलम्स. हे व्हर्टिकल कॉलम्स कसे किती आहे, तर 18 कॉलम्स आहेत. ठीक आहे, इन मॉडर्न पिरियोडिक टेबल देर आर 7 हॉरिझॉन्टल रोज विच आर कॉल्ड ॲज पिरियड्स अँड 18 व्हर्टिकल कॉलम्स विच आर कॉल्ड ॲज ग्रुप्स. ठीक आहे, 18 ग्रुप्स आहेत आणि 7 पिरियड्स आहेत. ठीक आहे, आता हे जे पिरियड्स आणि ग्रुप्स आहेत ते 118 काय करतात, असे बॉक्सेस क्रिएट करतात. ठीक आहे, दिस 18 ग्रुप्स अँड 7 पिरियड्स मेक्स ए 118 बॉक्सेस अँड इच एलिमेंट इज फिक्स्ड इन दिस बॉक्स अकॉर्डिंग टू देअर ॲटॉमिक नंबर. ठीक आहे, त्यांच्या ॲटॉमिक नंबर नुसार काय केले, त्या बॉक्सेस मध्ये त्या एलिमेंट्सला काय केलेले आहेत, तर अरेंज केलेले आहेत. ठीक आहे, टोटल 118 एलिमेंट्स आहे. आउट ऑफ दॅट 118 एलिमेंट्स up to 92 elements, all elements are natural elements. ठीक आहे, हे सगळे काय आहेत, 92 पर्यंत, युरेनियम पर्यंत सगळे काय आहेत, नॅचरल एलिमेंट्स आहेत. आणि 92 to 118 पर्यंत काय आहेत, सगळे मॅन मेड एलिमेंट्स आहेत. करेक्ट, we can clearly see this in the modern periodic table. Up to 92 there are natural elements, up to uranium there are natural elements, and further 92 all are man-made elements. That means it is made in the laboratory. Now this modern periodic table get divided into 4 blocks, that are S block, P block, D block and F block. Now first two groups, these first two groups are get divided into S block. Then from third group to the 12th group, ठीक है, third to the 12th group get divided into D block. D block started from third group to and end up at a 12th group. ठीक है, स्टार्ट कुठून होतोय, थर्ड ग्रुप पासून होतो आणि एंड कुठे होतोय, 12th ग्रुपला होतो. ठीक है, आफ्टर दॅट P block started from 13th group and ended at a 18th group. ठीक है, 18th ग्रुपला काय होतोय, तो एंडेड होतोय. And we can see two rows at the bottom of this
modern periodic table. These two rows are get classified into the F block. ठीक आहे, या टू रोज कशामध्ये क्लासिफाय होतात तर F block मध्ये क्लासिफाय होतात. ठीक आहे. Then this S block, which elements are get classified into this S block? This S block elements contain alkali metals and alkali earth metals. ठीक आहे, या S block मध्ये कोणते एलिमेंट्स आहेत तर alkali metals and alkali earth metal. ठीक आहे. This S block contain two groups. ठीक आहे, फक्त दोनच ग्रुप याच्यामध्ये असतात. Then D block contain all the metals. ठीक आहे, all the metals are included in the D block. Then P block contain metal, non-metal, metalloid and noble gas element. ठीक है, metal, non-metal, metalloid and noble gas element. These are contained in the P block. Correct. Then this F block, which is situated at the bottom of the modern periodic table. This F block contain two rows that are lanthanide and actinide. This series are lanthanide and actinide. That means F block contains lanthanide series and actinide series. Correct. Now this is the general structure of the modern periodic table. तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता मॉडर्न पिरियोडिक टेबलचं स्ट्रक्चर कसं आहे, ऍक्च्युअल स्ट्रक्चर ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. आणि 118 एलिमेंट्स कसे अरेंज केलेले आहेत अकॉर्डिंग टू देअर इन्क्रीजिंग ॲटॉमिक नंबर ते पण तुम्ही काय करू शकता तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. Now next we have to see pattern related to the groups and electronic configuration in modern periodic table. Correct? Pattern related to the groups and electronic configuration. Now if we consider first group of the modern periodic table, now that first group contain hydrogen, after that lithium, then sodium, then potassium and so on. ठीक है, these are the elements from the first group. ठीक है, ग्रुप फर्स्ट चे काय ते सगळे एलिमेंट्स आहेत. मग यांच्या आणि ह्या ग्रुप फर्स्टच्या आणि त्यांच्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये आपल्याला काय सिमिलरिटीज दिसतात ते आता आपल्याला काय करायचंय बघायचंय. इफ यू कन्सिडर हायड्रोजन हॅव्हिंग ॲटॉमिक नंबर 1, करेक्ट. देन लिथियम 3, सोडियम 11, पोटॅशियम 19, करेक्ट. इफ यू राईट दी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, जर आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिले तर काय आपल्याला माहिती आहे देर आर 4 शेल्स. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण 4 शेल्स कन्सिडर करतो, K, L, M and N. These are the 4 shells we are considering when writing the electronic configuration. Now hydrogen having atomic number 1, that means we know capacity of K shell is 2, capacity of L shell is 8, then M shell is 18 and N shell is 32. Correct. Now hydrogen having only one number of proton, that means, or only one number of electron, that means it will go into the K shell. Then lithium means 2, 1. Then sodium 2, 8, 1. Then 2, 8, 8, 1. Correct. This will be the electronic configuration of some elements from group 1. Okay. Now what similarity we can see in the elements of group number 1. Now if we draw the electronic configuration, ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर ड्रॉ केलं तर हे हायड्रोजन फर्स्ट शेल आहे, के शेल. ठीक आहे, या के शेल मध्ये एकच इलेक्ट्रॉन असणार, हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1 आहे म्हणून. देन लिथियम जर कन्सिडर केला तर फर्स्ट के शेल मध्ये 2 इलेक्ट्रॉन असणार. देन सेकंड एल शेल मध्ये किती आहे तर 1च इलेक्ट्रॉन आहे. ठीक आहे. आफ्टर दॅट इफ यू कन्सिडर सोडियम फर्स्ट शेल मध्ये 2 इलेक्ट्रॉन, सेकंड शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉन्स and third shell मध्ये 1 electron. ठीक आहे. That means which pattern we can see in the groups according to their electronic configuration. ठीक आहे, काय पॅटर्न दिसतोय तर आपण जर टॉप टू बॉटम जर गेलो तर एक शेल काय होत जातोय त्या एलिमेंट्स मध्ये किंवा त्या ग्रुप मधील एलिमेंट्स चा एक शेल काय होत जातोय इन्क्रीज होत जातोय. और दी वॅलेन्सी ऑफ एलिमेंट्स फ्रॉम ग्रुप नंबर 1 इज व्हॉट 1. आपल्याला माहिती आहे वॅलेन्सी म्हणजे काय, नंबर ऑफ ॲटम प्रेझेंट इन दी आउटर मोस्ट शेल. ठीक आहे, आउटर मोस्ट शेल मध्ये किती ॲटम्स प्रेझेंट आहेत तर या एलिमेंट्सच्या 1 ॲटम प्रेझेंट आहेत. दॅट मीन्स वॅलेन्सी ऑफ ऑल दिस एलिमेंट इज 1. करेक्ट. दॅट मीन्स
as we go top to bottom in group 1, the valency remains same. Okay, this pattern we will see according to their electronic configuration. ठीक आहे, एलिमेंटच्या इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन वरून आपल्याला हा पॅटर्न काय होतोय मॉडर्न पिरियोडिक टेबल मध्ये दिसतोय. नाउ नेक्स्ट इज पिरियड्स and electronic configuration. Correct. Now if we consider second period of modern periodic table, that second period of modern periodic table contains elements like lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine and neon. Correct. Lithium having atomic number 3, then beryllium 4, boron 5, carbon 6, nitrogen 7, oxygen 8, fluorine 9 and neon 10. Now if we write the electronic configuration of all these elements, right? First K shell, then L, M, N, correct? Then lithium having atomic number 3, that means 2, 1. Then beryllium 2, 2, boron 2, 3, 2, 4, nitrogen 2, 5, oxygen 2, 6, then fluorine 2, 7 and neon 2, 8. Correct. That means if we consider the periods and electronic configuration, then we can see that the number of electrons get added in this same shell. ठीक आहे, एकाच शेल मध्ये काय होतंय, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय होत जातं ते ऍड होत जातं ते कशामध्ये, तर पिरियड्स मध्ये. पिरियड्स मध्ये जर आपण बघितलं लेफ्ट टू राईट जर गेलं तर काय होतं त्यात नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय होत जातात सेम शेल मध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय होत गेलेले ऍड होत गेलेले. ठीक आहे, हा पॅटर्न काय होतोय आपल्याला मॉडर्न पिरियोडिक टेबल मध्ये दिसतोय. याच्यामध्ये शेल चेंज होतोय का, तर शेल चेंज होत नाहीये. तर काय होतंय, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स गेट इंक्रीजिंग आफ्टर ईच एलिमेंट. ठीक आहे, प्रत्येक एलिमेंट्स नंतर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय होतात ते इन्क्रीज होत जातात ते. ठीक आहे, आणि ग्रुप्स मध्ये काय भेटतंय आपल्याला, तर प्रत्येक एलिमेंट्स नंतर एक शेल काय होतोय इन्क्रीज होत जातोय. इथं काय इन्क्रीज होत जातोय, तर इलेक्ट्रॉन इन्क्रीज होत जातात पिरियड्स मध्ये आणि ग्रुप्स मध्ये शेल्स इन्क्रीज होत जातात. ठीक आहे, आय होप तुम्हाला समजलं आहे. आपल्याला पुढे ट्रेंड्स बघायचे. ट्रेंड्स इन मॉडर्न पिरियोडिक टेबल, दीज ट्रेंड्स आर व्हेरी इम्पॉर्टंट, दॅट्स वी हॅव टू सी.